हा रुमाल बनवायला सुरुवात करूया। सुरुवातीला पोपटी रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि एक मॅजिक सर्कल करायचा आहे। मॅजिक सर्कल करताना 2 वेढे घ्यायचे बोटावर आणि त्यानंतर मग एक चेन करायची। एक चेन झाल्यावर याच सर्कलमध्ये 8 सिंगल क्रोशे करायचे। हा पहिला, दुसरा, 3, 4 असे 8 सिंगल क्रोशे करून घेऊ। 8 सिंगल क्रोशे करून झाल्यात त्यानंतर हा धागा ओढून हा रिंग क्लोज करायचा आणि जिथे पहिला सिंगल क्रोशे आहे त्यामध्ये स्लिप स्टिचने जोडायचं। एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला असा गुलाबी रंग जोडायचा आहे। तो जोडायसाठी पहिले स्लिप नॉट करून घ्यायची आणि कोणत्याही एका चेनमध्ये सिंगल क्रोशाने जोडायचं। 3 चेन करायच्या, 1 2 3, त्याच ठिकाणी एक डबल क्रोशा, असे त्याच ठिकाणी 4 डबल क्रोशे करायचे। 3 चेनचा एक डबल क्रोशा झाला, हा दुसरा, तिसरा, चौथा, हा पाचवा। 5 डबल क्रोशे करून पॉपकॉर्न स्टिच करायचं आहे। त्यासाठी या वेढ्यातून हुक काढून घ्यायची आणि इथे तिसऱ्या चेनमधून हुक टाकून हा वेढा यातून बाहेर ओढायचा। तर अशा प्रकारे हा एक पॉपकॉर्न स्टिच तयार झाला आहे। तर एक चेन करायची, परत पुढच्या स्टिचवर असाच एक पॉपकॉर्न स्टिच तयार करायचा। पहिले 5 डबल क्रोशे करून घ्यायचे, त्याच ठिकाणी 2 3 4 5 वेढा हुक काढून घ्यायची आणि पहिल्या डबल क्रोशामधून म्हणजे त्या स्टिचमधून हा वेढा बाहेर काढायचा आणि एक चेन करायची। अशा प्रकारे सगळ्या 8ही चेनमध्ये स्टिचेसमध्ये असे 8 पॉपकॉर्न स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या या 8 पाकळ्या तयार होतील। 5-5 डबल क्रोशाचा एक पॉपकॉर्न स्टिच करत आहोत। तर असे 8ही पाकळ्या झाल्यानंतर तुम्हाला दाखवते। हे बघा, हे अशा 8 पाकळ्या तयार झाल्या आणि एक चेन करून घेतली। त्यानंतर पहिल्या पाकळीच्या एक चेनच्या गॅपमध्ये याला स्लिप स्टिचने जोडायचं। एक चेन करून हा धागा कापून घ्यायचा आहे। यानंतर पुढच्या राऊंडसाठी परत पोपटी रंगाचा धागा घेतला आहे। एक स्लिप नॉट करायची आणि कोणती एका ज्या 2 पाकळ्यांच्या मधात एक चेनची गॅप आहे त्या गॅपमध्ये जोडायचं आहे सिंगल क्रोशाने। 3 चेन करायच्या, याच ठिकाणी 4 डबल क्रोशे करायचे। इथे पण आपल्याला पॉपकॉर्न स्टिचच करायचं आहे, म्हणजे ह्या 3 चेनला पकडून 5 डबल क्रोशे करायचे। 2 3 आणि हा एक 4, 3 चेनचा हा 5, 1 2 3 4 5, यातून हुक काढायची, ह्या 3rd चेनमधून टाकून हा लूप ओढायचा। अशा प्रकारे हा पॉपकॉर्न स्टिच तयार झाला। इथे एक चेन करायची आणि परत याच ठिकाणी असा पॉपकॉर्न स्टिच करायचा आहे 5 डबल क्रोशाचा। 2 3
4 5 यातून हुक काढायची. पहिल्या स्टिचमधून हुक टाकून हा लूप बाहेर काढायचा. एक चेन करायची. एका ह्याच्यात 2 पॉपकॉर्न स्टिच करायचे आहे. असेच पुढच्या गॅपमध्ये पण 2 पॉपकॉर्न स्टिच करून घेऊ. असे प्रत्येक गॅपमध्ये 2-2 पॉपकॉर्न स्टिच करून घ्यायचे. इथे आपण प्रत्येक गॅपमध्ये 2 पाकळ्या करून घेतल्या आहे. त्यानंतर इथे एक चेन केली आणि सुरुवातीच्या पाकळ्यामध्ये स्लिप स्टिचने जोडून एक चेन करायची आहे आणि हा धागा कापून घेऊ. आता व्हाईट कलरचा धागा घ्यायचा आहे. स्लिप नॉट करून घेऊ. इथे ह्या 2 ज्या पाकळ्या आहे गुलाबीच्या मधातल्या 2 पोपटी पाकळ्या त्याच्या मधात सिंगल क्रोशाने जोडायचं. 3 चेन करायच्या. 1 2 3. याच ठिकाणी 2 डबल क्रोशे करायचे. 1 2. असेच पुढच्या गॅपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे करायचे. हाफ म्हणजे दोन्ही वेड्यामधून एकदा हुक काढायची. अशा प्रकारे. नंतर पुढच्या गॅपमध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. 2. त्यानंतर पुढच्या गॅपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे करायचे. आता इथे पुढच्या गॅपमध्ये कॉर्नर येणार आहे कारण हा एक स्क्वेअर बनत आहे. तर इथे 3 पहिले डबल क्रोशे करायचे. 1 2 3. 3 डबल क्रोशे झाल्यावर 2 चेन करायच्या. याच ठिकाणी परत 3 डबल क्रोशे करायचे. 1 2 3. असा एक हे झालं आहे लाईन एक साईडची. परत पुढच्या गॅपमध्ये 2 हाफ डबल क्रोशा करायचे आहेत. 1 2. हाफ डबल क्रोशे झाल्यावर पुढच्या गॅपमध्ये 2 सिंगल क्रोशे. 1 2. पुन्हा पुढच्या गॅपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे. हा पॅटर्न लक्षात घ्यायचा आहे. 2 हाफ डबल क्रोशे 2 सिंगल क्रोशे आणि त्याच्यानंतर मग 3 डबल क्रोशे. कारण आता इथे परत कॉर्नरचा भाग येणार आहे असा वाला. तर 3 डबल क्रोशे 2 चेन. परत त्याच ठिकाणी 3 डबल क्रोशे. 1 2 3. आता याच्या समोर जसं इथे केलं होतं आपण 2 हाफ डबल क्रोशे 2 सिंगल क्रोशेने परत 2 हाफ डबल क्रोशेने मग पुन्हा हा कॉर्नरचा भाग असंच रिपीट करायचं आहे. अशा आपल्या 4 साईड पूर्ण झाल्या. इथे 2 हाफ डबल क्रोशे केले आहे. मग इथे जिथून सुरुवात केली होती तिथे 3 डबल क्रोशे करायचे. 1 2 3 आणि इथे 2 चेन करायच्या आणि इथे जिथून सुरू केले त्याच्या तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिचिंग जोडायचं. एक चेन करायची आणि हा धागा कापून घ्यायचा. तसा आपला हा एक ग्रॅनी स्क्वेअर तयार झाला आहे. असे खूप सारे ग्रॅनी स्क्वेअर तयार करून इथून एकमेकांना सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचे आणि तुम्हाला जितका वाढवायचा असेल तितका वाढवू शकता.
मधात पिंकच्या ऐवजी व्हाईट कलर घेऊ शकता किंवा ह्या व्हाईटच्या ऐवजी पिंक असं तुमच्या आवडीनुसार कलर पण बदलून वेगवेगळे गार्निश कलर बनवू शकता. आणि मग ते एकमेकांना अटॅच करून असं चौकोनी रुमाल बनवता येईल. तो आपण टेबल कवर म्हणून ठेवू शकतो किंवा याचे छान कुशन पण बनवू शकतो, कुशन कवर. तुमच्या कल्पकतेनुसार तुम्हाला काय काय बनवता येऊ शकते ते ह्या एका गार्निश कलरपासून खूप साऱ्या वस्तू बनवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा.